हाय वायटी फॅमिली, आज मी बनवते आहे फिश करी. त्यासाठी मी एक वाटण तयार केलेलं आहे. त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, पांढरे तीळ, जिरं, धने, लसूण आणि थोडंसं आलं घालून त्याचं एक वाटण तयार केलेलं आहे. खोबरं पण घालते मी. त्याचं मी ऑलरेडी कूट करून ठेवलेलं आहे, म्हणजे खोबऱ्याचं पावडर बनवून ठेवलेलं आहे भाजून. त्यामुळे मी काही खोबरं घातलेलं नाही वाटणामध्ये. कोणी ओलं खोबरं पण घालतात, त्याची पण चव खूप छान येते. तर मी काय केलं ना, एका कढईमध्ये तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर 2 पाकळ्या लसूण घातले आणि आपलं तेजपान घातलेला आणि एक बेडगी मिरचीचे 2 तुकडे घातलेले आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं. थोडं लालसर झालं पाहिजे लसूण आणि मग त्यामध्ये मी आपण तयार केलेलं वाटण घातलं. वाटण छान परतून घ्यायचं आणि छान त्याला असं शिजू द्यायचं. बघा 5 ते 10 मिनिट लागतात शिजायला, जास्त वेळ नाही लागत. आणि मी फिश हाफ KG फिश आणली होती. त्यासाठी हे वाटणाचं प्रमाण माझं परफेक्ट आहे. न जास्त पातळ होत रस्सा आणि ग्रेव्ही काय जास्त घट्ट पण नाही होत आणि खायला पण खूप चविष्ट लागते. तुम्ही ती चपातींसोबत, भातासोबत, भाकरीसोबत कशासोबत पण खाऊ शकता. वाटणाला छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि वाटण शिजलं हे कसं ओळखायचं ते मी सांगते तुम्हाला. बघा, ती वाटण शिजलं की त्या वाटणाला लालसरपणा येतो आणि तेल वेगळं आणि मसाला असा वेगळा होतो. तोपर्यंत वाटण शिजवून घ्यायचं. बघा, वाटण छान असं शिजत आलेलं आहे. तेल आणि मसाला वेगळा झालेला आहे. आता त्यामध्ये तुम्हाला तुमच्याजवळ जे मसाले असतील, गरम मसाला वगैरे, ते सुद्धा तुम्ही घालू शकता. कोणी घालतं, कोणी नाही घालत. आमच्याकडे सर्व मसाले घालूनच भाजी केली जाते नॉनव्हेजची. बघा, माझा मसाला छान लालसर होत आलेला आहे आणि शिजत पण आलेला आहे. पुन्हा थोड्या वेळ आपण त्याला झाकून मसाल्याला थोडं पुन्हा शिजवू देऊया. तर मसाला छान वाफून आणखी छान शिजला जातो आणि भाजीला तवंग पण छान येतो. अगदी 2 मिनटं आपण झाकून शिजवून घेऊया. आता यामध्ये मी हळद, तिखट, मीठ घालून आपले सुखे मसाले आणि आपला मसाला, ग्रेव्ही मसाला शिजवून घेऊया. पाणी घालून 5 मिनटं शिजू द्या. पाणी घालून चांगला परतून झाला शिजवल्यामुळे पाणी घाला. मसाला आणि आपले सुखे मसाले छान एकजीव होतात आणि छान असा मसाला भाजून त्याला तवंग येतो आणि छान असं ग्रेव्हीला टेक्स्चर येतं. ती ग्रेव्ही आपण पोळ्यांसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत कशासोबत पण खाऊ शकतो. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही अशा पद्धतीनेच करून बघा. पाणी घालून मसाला थोडा भाजून घेतला. बघा, ग्रेव्हीला किती छान टेक्स्चर आलेला आहे. छान 2 मिनटं भाजून घ्या, म्हणजे भाजी छान बनेल आणि खायला पण मसाल्यांचा कच्चा असा हे नाही येणार, चव नाही येणार. पाणी घालून मसाला शिजवून घेतलेला आहे. मसाला भाजला गेलेला आहे. आता मी यामध्ये जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागते तेवढं मी पाणी घालते. मी पाणी गरम करून घातलेलं आहे. यामध्ये पाणी छान उकळतं गरम पाणी घातल्यामुळे ग्रेव्ही लवकर शिजते आणि लवकर उकळी येतं ग्रेव्हीला, रश्श्याला. बघा, लगेच ग्रेव्ही उकळायला लागलेली आहे. 2 मिनटं याला छान उकळी येऊ द्या. आता दिसायला असा पातळ दिसतो रस्सा, पण जशी जशी ग्रेव्ही शिजेल तशी ती ग्रेव्ही घट्ट होईल आणि रस्सा छान असा जसा आपल्याला हवा तशा पद्धतीचा बनेल.
आता यामध्ये फिशचे तुकडे घालूया. फिशचे तुकडे पूर्ण बुडेल एवढी ग्रेव्ही करा, म्हणजे सर्व फिशला मसाल्यांची चव येईल फिशमध्ये. म्हणून मी थोडं पुन्हा पाणी घातलं. यामध्ये कोकम पण घातलेलं आहे शिजताना. थोडं पाणी घातलं मी. थोडं हलवून फिशचे तुकडे हलवून ग्रेव्हीमध्ये सेट करून घ्या, कारण की मग नंतर जास्त हलवता नाही येत. जास्त हलवल्यामुळे फिशचे तुकडे तुटतात आणि मग त्या रस्स्यामध्ये पण बारीक काटे वगैरे असतील तर ते हे होऊन जातात रस्स्यामध्ये पूर्ण. म्हणून त्याला अलगद असं झाकण ठेवून हळू शिजू द्या. 5 मिनटं शिजल्यानंतर पुन्हा एकदा चेक करा. पुन्हा थोडी हलकी हलकी इकडे तिकडे असं जरासं स्पूननी हलवून घ्या. एकदम अशी जास्त हलवायची नाही, नाहीतर फिशचे तुकडे होतात. पुन्हा थोडा वेळ मी झाकून शिजवून घेतलेलं. बघा, झाकून शिजवल्यामुळे ग्रेव्हीला छान अशी तर्री आलेली आहे. आता यामध्ये मी भाजून बनवलेलं खोबऱ्याचं कूट होतं माझ्याकडे पावडर, ते घातलेलं आहे आणि गरम मसाला घातला. 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच मी खोबऱ्याचं भाजलेलं हे टाकलेलं आहे वाटण. आणि मग जरा फिश हलकी अशी हलवून घ्या अलगद. पुन्हा 2 मिनटं, फक्त 2 मिनटं शिजू द्या आणि शिजल्यानंतर त्याला झाकून ठेवून थोडं वाफेजू द्या. बघा किती छान अशी ग्रेव्ही झाली आहे आणि खरंच खूप भन्नाट झालेली होती. तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. बघा, 2 मिनटं शिजवल्यानंतर ग्रेव्हीचा कलरच म्हणजे चेंज झालेला. बिलकुल रेस्टॉरंट स्टाईल झालेली होती. यामध्ये मी आता कोथिंबीर घातलेली आहे वरून. मी अशा पद्धतीने नेहमी फिश करते. मला फ्राय करायची पण गरज पडत नाही. फिश फ्राय करून बनवायची, इतकी छान ही चवीला लागतं. नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर पण करा. अशाच मी खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.